हेलो, गुड मॉर्निंग स्टूडेंट्स। इन लास्ट वीडियो वी लर्न अबाउट सम बेसिक कॉन्सेप्ट्स ऑफ अ केमिस्ट्री, लाइक अ डेफिनेशन ऑफ केमिस्ट्री, स्कोप और इम्पोर्टेंस ऑफ केमिस्ट्री, द वेरियस ब्रांचेस ऑफ अ केमिस्ट्री। वी लर्न अबाउट द डेफिनेशन ऑफ मैटर as well as the classification of the matter. A matter is nothing but any spaces which occupies a space and have a mass is known as a matter. On the basis of physical as well as chemical properties, matter can be divided into number of types. We learn about the types of a matter. Today, we learn about one new basic concept of chemistry, which is a unit. कि आपल्या सगळ्यांना माहित आहे की युनिट हे अगदी महत्वाचा कन्सेप्ट आहे। त्याची डेफिनेशन आपल्याला बघायची आहे। याचे दोन मेजर टाइप्स आपल्याला बघायचे आहेत। फर्स्ट ऑफ ऑल, द आर्बिटरीली डिसाइडेड अँड युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड स्टँडर्ड्स आर कॉल्ड ॲज अ युनिट। अ युनिट मीन्स आर्बिटरीली डिसाइडेड अँड युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड स्टँडर्ड्स आर कॉल्ड ॲज अ युनिट। देर आर सेवरल सिस्टीम्स ऑर डिफरंट सिस्टीम्स इन विच युनिट्स आर एक्सप्रेस्ड ॲज। ह्या युनिट एक्सप्रेस करण्याच्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत। त्यापैकी काही मेथड्स तुम्हाला इथं तुमच्या स्क्रीनवरती किंवा स्लाइडवरती दिसत आहेत। फर्स्ट मेथड इज अ सी जी एस सिस्टीम, अ सिस्टीम इन विच अ लेंथ इज मेजर्ड इन सेंटीमीटर, मास in grams and time in a second. Means a centimeter, gram and second, the donichai tininchai short form tithe getla and system is known as called as CGS system. The another system is FPS, a system in which a length is measured in foot, weight in pound and time in a second. In short, a system is called as FPS, foot, pound, second systems. A third system is well known. We all know about a system is MKS, means a length is measured in a meter, weight in kilogram as well as a time in a second. And with the short form jar bagitla apan initial letters MKS, meter, kilogram and second system. Last one is most important system for a chemistry, which is called as a internal system of units, in short form SI units, a system international universally accepted units are mentioned in this SI units. Unit दोन प्रकारचे, देर आर सेवन युनिट्स विच आर बेसिक, वाईल अदर युनिट्स आर डिराइव्ड फ्रॉम दीज युनिट्स अँड हेन्स अ फर्स्ट टाईप ऑफ युनिट इज अ फंडामेंटल युनिट्स। अ फंडामेंटल युनिट्स कॅन बी डिफाइन ॲज अ सेट ऑफ अनरिलेटेड युनिट्स ऑफ अ मेजरमेंट, a set of
unrelated units of measurement which are arbitrarily defined and from which other units are derived is fundamental units. In short, fundamental units can be also defined as fundamental units are independent units which cannot derive from any other units. That is, independent units or basic units which cannot be derived from other units are called as fundamental units. There are 7 kinds of fundamental units. तुम्हाला चार्ट मध्ये दिसते बघा, फंडामेंटल क्वांटिटी अँड देअर युनिट्स. द सिरियल नंबर फर्स्ट, नेम ऑफ फिजिकल क्वांटिटी, अ लेन, त्याचं सिम्बॉल एल, इट्स SI युनिट इज मीटर अँड सिम्बॉल फॉर युनिट इज स्मॉल एल. दॅट इज अ फर्स्ट फंडामेंटल युनिट इज अ मीटर यूज to measure length. The second one, kilogram. A kilogram is another fundamental unit or basic unit used to measure a mass of an object. म्हणजे दुसरा फंडामेंटल युनिट से किलोग्रॅम कशासाठी वापरतो आपण? इट इज यूज्ड टू मेजर अ मास ऑफ एनी ऑब्जेक्ट. अ थर्ड फंडामेंटल युनिट फॉर टाइम इज अ सेकंड. अ सेकंड इज अ फंडामेंटल युनिट ऑफ अ टाइम. देन अ टेम्परेचर विच इज मेजर्ड इन अ केल्विन, दॅट इज केल्विन इज अ बेसिक और फंडामेंटल युनिट टू मेजर द टेम्परेचर. देन इलेक्ट्रिक करंट which is denoted by I is measured in an ampere. Ampere is the fundamental unit for an electrical current. Luminous intensity, kya intensity of light, candela CD. Candela is the fundamental unit for intensity. Amount of a substance which is measured in a mole. A mole is more important units for a chemistry to measure, to determine or to calculate the amount of a substance. But इथं तुम्हाला 7 वेगवेगळे युनिट्स दिसतात. These units are independent. These units cannot be derived with the help of another units. And hence, these units are called as fundamental units. आता तुमच्या लक्षात आलं असेल की फंडामेंटल युनिट्स म्हणजे इंडिपेंडंट आहे, ते कुठल्याही दुसऱ्या युनिटच्या साह्याने आपण डिराईव करू शकत नाही. आणि इथं 7 टाइप्स ऑफ फंडामेंटल युनिट्स. बाय युजिंग दिस फंडामेंटल युनिट्स वी कॅन डिराईव द युनिट्स फॉर another measurements. Such units are called as a derived unit. Baga definition ita derived unit ji, the unit of a physical quantities, the units of a physical quantity derived from a 7 fundamental units are called as a derived unit. Ki derived unit manje kay? The units of physical quantity derived with the help of a fundamental units are known as a derived units. Ki kahi examples ita bagto apan derived units che. Ki for example volume can be measured with the help of a fundamental unit of a length which is a meter. Volume cha formula tumhala maite, length multiplied by length multiplied by, म्हणून मीटर क्यूब इज द डिराइव्ड युनिट फॉर व्हॉल्यूम. फ्रिक्वेन्सी 1/टाइम म्हणजे पर सेकंड इज
a derived unit from the frequency. Velocity. Velocity kashi calculate karto apan? Length, velocity, a distance upon time. Kiwa length divided by time. Again length, meter. Time sathi aplyakade kay fundamental unit? Second. The meter upon second. That is meter per second. Kiwa meter into second raised to minus 1. Acceleration. Acceleration is nothing but it is the ratio of change in velocity to change in time. Again, velocity divided by change in time in meter per second square. Force, which is the product of mass into acceleration. And manun mass upon fundamental unit kilogram madhe mostu. Acceleration meter per second square. Manun force ati derived unit is kilogram meter per second square. Kyo voltage? Energy divided by electrical charge. Ani manun tumhala meter square, kilogram, centimeter raised to minus 3 ani ampere asa derived units aapalyala milte. Ki don mahatvache parts apan baghitle, fundamental as well as a derived unit. By using fundamental units we can calculate derived units for any given quantity. Okay? तर आपल्या दृष्टीने दोन अगदी महत्त्वाचे आणि बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत. जेव्हा जेव्हा केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व करायचे तेव्हा युनिट्स प्लेज अन इम्पॉर्टंट रोल. तुम्हाला युनिट्स माहिती असतील, त्यांचं कन्वर्जन करता येत असेल, तर वी कॅन इझिली सॉल्व द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू आवर सब्जेक्ट्स. काही फिजिकल प्रॉपर्टीज आपल्याला बघायच्या आहेत, अगदी थोडक्यामध्ये आपण ओव्हरलुक करणार आहोत. फर्स्ट फिजिकल प्रॉपर्टी इज मास अँड अ वेट. मग आपल्याला माहिती आहे वा मास किंवा वस्तुमान आपण कशाला म्हणतोय ते. द मास इज नथिंग बट अ क्वांटिटी ऑफ मॅटर प्रेझेंट इन द बॉडी. मास मेजर्स द क्वांटिटी ऑफ अ मॅटर प्रेझेंट इन द बॉडी. की दिलेल्या ऑब्जेक्टमध्ये, दिलेल्या सबस्टन्समध्ये जेवढे काही मॅटर्स वेगवेगळे प्रेझेंट आहेत त्यांची क्वांटिटी मेजर करणं मीन्स वी मेजर्स द मास ऑफ गिवन ऑब्जेक्ट. अ मास डज नॉट व्हेरी विथ इट्स पोझिशन. म्हणजे तुम्ही एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर त्या ऑब्जेक्टचं मास चेंज होत नाही, इट रिमेन कॉन्स्टंट. हेन्स मास डज नॉट व्हेरी विथ इट्स पोझिशन. अ मास इज अ डिनोटेड बाय कॅपिटल एम. की मास हे कॅपिटल एम ह्या लेटरने इथून पुढे आपण डिनोट करणार आहे. व्हाईल वेट डिपेंड्स अपॉन अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन. कुठल्याही सबस्टन्सचं जे काही वेट आहे इट डिपेंड्स अपॉन अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हेन्स अ मास इज मोर बेसिक और मोर फंडामेंटल प्रॉपर्टी दॅन अ वेट. वेट कॅन व्हॅरी फ्रॉम पोझिशन टू पोझिशन. की तुम्हाला माहिती आहे पृथ्वीवरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती आहे. इथं तुमचं मिळणारं वजन आणि तुम्ही जर मूनवरती गेला, चंद्रावरती गेला, तर तिथं असणारं ग्रॅव्हिटेशनल फोर्स, त्यामुळे मिळणारं आपलं वजन, दोन्ही वेट्स काय आहेत डिफरंट आहेत. आणि मग आपण मास आणि वेट जर कंपॅरिझन केलं तर इन कंपॅरिझन विथ वेट अ मास इज मोर फंडामेंटल फिजिकल प्रॉपर्टी. अ वेट इज अ मास मल्टीप्लाइड बाय अ ग्रॅव्हिटेशनल अ फोर्स. देन अनदर इम्पॉर्टंट फिजिकल प्रॉपर्टी इज अ लेन. अ लेन कॅन बी डिफाइन ॲज अ मेजरमेंट ऑफ अ फिजिकल क्वांटिटी ऑर अ डिस्टन्स. की लेंथ म्हणजे काय तर आपल्याला लांबी मोजायची, डिस्टन्स मेजरमेंट ऑफ डिस्टन्स. आता जर आपण आपल्या केमिस्ट्रीच्या दृष्टीने बघितलं, इन केमिस्ट्री लेंथ टर अराइजेस. की केमिस्ट्रीमध्ये लेंथ ही टर्म कशासाठी इम्पॉर्टंट आहे
the Allain property is important to study such a chemical properties like atomic radius, bond length. See, Allain, a SI unit for length is a meter. आपण सुरुवातीलाच बघितलं फंडामेंटल युनिट मीटर डिनोटेड बाय स्मॉल एम. काही कन्वर्जन्स इथे दिसत आहेत. 1 नॅनोमीटर इज इक्वल टू 10⁻⁹ मीटर. नॅनोमीटर इज द स्मॉलेस्ट युनिट टू मेजर द लेंथ. त्याहीपेक्षा छोटं युनिट जर तुम्ही बघितलं तर पिकोमीटर. 1 पिकोमीटर इज इक्वल टू 10⁻²⁰ मीटर. मी मगाशी काही तुम्हाला म्हटलंय की प्रॉब्लेम सॉल्व करताना युनिट कन्वर्ट करताना या सगळ्या रिलेशनची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. थर्ड फिजिकल प्रॉपर्टी व्हॉल्यूम. व्हॉल्यूम मेजर्स द अमाऊंट ऑफ स्पेस ऑक्युपाइड बाय द मॅटर. की फॉर एक्झाम्पल स्क्रीनवर एक छोटासा मॅटर तुम्हाला दिसतंय, त्याचं व्हॉल्यूम जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असेल, लेंथ मल्टिप्लाइड बाय इट्स विड्थ मल्टिप्लाइड बाय इट्स हाईट, या तिन्हींचा प्रॉडक्ट जर घेतला तर आपल्याला त्या ऑब्जेक्टचं काय मिळते, व्हॉल्यूम मिळते. त्यासाठी युनिट दिले बघा आपल्याला व्हॉल्यूम. 1 लिटर. 1 लिटर इज इक्वल टू 1 डेसीमीटर क्यूब. म्हणजे 1 लिटर म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, 1 डेसीमीटर क्यूब. दिस 1 लिटर और 1 डेसीमीटर क्यूब इज इक्वल टू 1000 मिलीलीटर और विच इज ऑल्सो इक्वल टू 1000 सेंटीमीटर क्यूब. हेही कन्वर्जन खूप महत्वाचं आहे आपल्याला की 1 लिटर इज इक्वल टू 1 डेसीमीटर क्यूब विच इज इक्वल टू 1000 मिलीलीटर और 1000 सेंटीमीटर क्यूब. देन फोर्थ इम्पॉर्टंट फिजिकल प्रॉपर्टी फॉर आवर स्टडी ऑफ केमिस्ट्री इज अ डेन्सिटी. अ डेन्सिटी इज नथिंग बट इट इज द रेशो ऑफ मास टू व्हॉल्यूम. म्हणजे मास आणि व्हॉल्यूम ह्या दोन्हींचा भागाकार म्हणजेच आपण त्याला काय म्हणू शकतोय, हा डेन्सिटी. इक्वेशन दिलं डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. मग सीजीएस युनिटमध्ये मास कशामध्ये मोडतोय आपण, मेजर करतोय मोजतोय ग्रॅम्समध्ये आणि व्हॉल्यूम मिलीलिटरमध्ये. म्हणून ग्रॅम्स पर एमएल किंवा ग्रॅम्स पर सेंटीमीटर क्यूब इज द सीजीएस युनिट फॉर डेन्सिटी. आणि एसआय युनिट जर तुम्ही बघितलं तर ग्रॅम पर मीटर क्यूब. लास्ट इम्पॉर्टंट फिजिकल प्रॉपर्टी आपल्याला बघायचे टेम्परेचर. टेम्परेचर मेजर करण्यासाठी आपण थर्मामीटर वापरतोय. हियर इज अ डायग्राम ऑफ अ थर्मामीटर. अ टेम्परेचर इज अ फिजिकल क्वांटिटी दॅट मेजर्स हॉटनेस और कोल्डनेस ऑफ ऑब्जेक्ट. की दिलेला ऑब्जेक्ट किती थंड आहे किंवा किती हॉट आहे हे मेजर करण्यासाठी टेम्परेचर इज यूज. इट इज एक्सप्रेस और टेम्परेचर इज एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ एनी सेवरल आर्बिटरी स्केल्स. की टेम्परेचर मोजण्यासाठी वेगवेगळ्या मेथड्स आहेत, फॅरनहाइट स्केल, सेल्सियस स्केल और केल्विन स्केल. ऑर्डिनरी टेम्परेचर आपण डिग्री सेल्सिअस मध्ये मोजतो, देन केल्विन अँड फॅरनहाइट. मग डिग्री सेल्सिअसचं कन्वर्जन फॅरनहाइट मध्ये कसं करायचं त्यासाठीचा फॉर्म्युला येतो तुम्हाला दिसतोय. डिग्री सेल्सिअस मल्टीप्लाइड बाय 9.5 आणि हा जो काही प्रॉडक्ट मिळेल गुणाकार मिळेल त्यामध्ये 32 ऍड केले की आपल्याला काय मिळणार आहे, 32 डिग्री फॅरनहाइट. हे सिम्पल रिलेशन आहे. इन टुडेज व्हिडिओ we discussed about some fundamental units, derived units and important physical properties of matters. Okay.